नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज मध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते। आज मी तुम्हाला दाखवणार आहे बटाटा वडा, पण हा थोडा वेगळा आहे। तर वेगळा अशासाठी आहे की आमच्या मालवण शहरामध्ये जो बटाटा वडा मिळतो तो मी दाखवणार आहे। तर याच्यात वेगळेपणा असा आहे की आपली जी नॉर्मल जी बटाटा आपण करतो, त्यात जी बटाट्याची भाजी करतो तर त्यात आपण मिरची वापरतो। तर आमच्या मालवणमध्ये जो बटाटा वडा मिळतो त्या भाजीमध्ये मिरची नाही वापरत, त्याच्यामध्ये मसाला वापरतात। मालवणी मसाला वापरून ती भाजी बनवतात आणि नंतर त्याचा बटाटा वडा बनवला जातो। मी कॉलेजला असताना मालवणला होते, तिथे मी बऱ्याच वेळा हा बटाटा वडा खाल्लेला आणि तो इतका चवीला छान लागतो, अप्रतिम टेस्ट असते। तर याच्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते मी तुम्हाला आता सांगते। साहित्यामध्ये मी हे 4 मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत आणि स्मॅश करून घेतलेत। बेसन लागेल आपल्याला, हे दोन वाट्या बेसन आहे ते मी चाळून घेतलेला आहे। हा मालवणी मसाला आहे, हिंग आहे आणि हे कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे। कढीपत्ता मी चिरून घेतलाय बारीक, कोथिंबीर पण बारीक चिरलेली आहे। मोहरी 1 चमचा, जिरं 1 चमचा। इथं मी आलं आणि लसणाची पेस्ट केली, पण ही मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली, मिक्सरमध्ये पेस्ट करून नाही घ्यायची, तर ती खलबत्त्यामध्येच कुटून घ्यायची। एक 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 4-5 आल्याचे तुकडे असं मी एकत्र करून ते खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून घेतलेला आहे। हा खलबत्त्याचाच ठेचा वापरायचा। हळद लागेल आपल्याला, हे प्लेन लाल मिरची पावडर आहे, मीठ लागेल आपल्याला आणि खाण्याचा सोडा, तळण्यासाठी तेल आणि पाणी पण लागेल। चला आता हे बटाटे आहेत ते मी स्मॅश करून घेतले। तर इथं मी काय करते, मी बटाट्यांना इथंच मीठ लावून घेते, म्हणजे नंतर मीठ घातलं तर ते आपल्याला मिक्स करायला थोडं कठीण पडतं। तर आपण इथंच बटाट्यांना मीठ लावून घेतलं तर सगळ्या भाजीला एक छान मीठ लागतं। तर एक आपल्या चवीप्रमाणे इथं मीठ घालायचंय, मी साधारणतः 1 चमचा इथं मीठ घालतेय आणि बटाट्यांना मी इथंच मीठ लावून घेते। बटाटे जास्त ओव्हर बॉईल नाही करायचे, तसं झालं तर मग भाजी एकदम अशी पातळ पातळ होते किंवा अशी आपल्याला हवा तसा घट्ट गोळा भाजीचा होत नाही। त्याच्यामुळे बटाटे हे योग्य प्रमाणातच उकडून घ्यायचे। हे बघा मी बटाट्यांना मीठ व्यवस्थित लावून घेतलेलं आहे। कढईमध्ये मी 2 चमचे तेल तापवून घेतलेलं आहे। तेल व्यवस्थित तापलं की आपण आता बटाट्याची भाजी करायला घेऊया। तर पहिलं मी त्याच्यामध्ये मोहरी घालेन, मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची। चला आता आपली मोहरी तडतडून झाली, मग त्याच्यात जिरं घालायचं, जिरं नीट फुलवून घ्यायचं। जिरं फुललं की मग ह्याच्यात हा हिंग घालायचा, हिंग थोडा जास्त घालायचा, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते भाजीची। मी तर थोडा पाव चमचाच हिंग वापरलाय। हिंग घालून झाल्यानंतर आपण हे जे ठेचून ठेवलेलं आलं आणि लसूण आहे ते घालायचं। तेलामध्ये परतवून घ्यायचं, आलं लसूण जरा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं, नाही त्याचा कच्चा स्वाद लागतो। त्याच्यासाठी एक अर्धा मिनिटासाठी तरी आलं लसूण तेलामध्ये परतवून घेऊया। चला आता आलं लसूण आपलं हलकं परतवून झालंय, त्याचा कच्चेपणा गेलाय। आता याच्यामध्ये हा बारीक चिरून ठेवलेला कढीपत्ता घालूया। चला कढीपत्ता आतमध्ये परतवून झाल्यानंतर त्यात थोडीशी हळद घालूया, अगदी थोडीशी। त्याच्यानंतर हा जो आपण मसाला ठेवलाय तो हा मालवणी मसाला मी वापरलाय, आपल्या चवीप्रमाणे घ्यायचा, तो परतवून घेऊया। आणि मग आपण हा जो उकळून ठेवलाय बटाटा तो याच्यात घालूया। आता मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण मी मस्तपैकी एकत्र करून घेते। हे बघा मी मिश्रण आता व्यवस्थित एकत्र करून घेते। आपला मसाला व्यवस्थित शिजून झालेला असतो आणि बटाटा तर उकडलेलाच असतो, त्याच्यामुळे जास्त काही गॅसवर परतवण्याची गरज नाही। त्याच्यानंतर ही ओली कोथिंबीर घालते आणि आता मी हे सगळं छान अगदी एकत्र करून घेते आणि नंतर गार करून घेते।
आपलं मिश्रण गार होत आहे तोपर्यंत आपण बॅटरची तयारी करूया. बॅटरसाठी मी इथं बेसन घेतलंय. हे 2 कप बेसन आहे, ते व्यवस्थित चाळून घ्यायचं बेसन. त्या बेसनमध्ये मी आता थोडीशी हळद घालते. ही प्लेन लाल मिरची पूड आहे ती घालते. एक अर्धा चमचा आहे ही लाल मिरची पूड. चवीप्रमाणे मीठ. आपण भाजीत पण मीठ घातलंय, फक्त बॅटरचं चवीला पाहिजे म्हणून थोडं मीठ घालायचं. आणि हा खायचा सोडा आहे पाव चमचा, तर तो घालते. आधी मी हे सगळं असं व्यवस्थित एकत्र करून घेते. चला आता मी हे एकत्र करून घेतलंय आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे फेटून घेऊया. पाणी एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं. पण आपल्याला एक थिक बॅटर पाहिजे, फार पातळ बॅटर नको आहे. मग थोडं थोडं पाणी घालून मी आता हे मिक्स करून घेते. चला आता माझं हे बॅटर मी तयार करून घेतलं. हे बघा, एवढी कन्सिस्टन्सी हवी बॅटरची. खूप पातळी नाही, खूप जाडही नाही. पिठाच्या गुठळ्या याच्यात राहता कामा नये, एक पण लम्स याच्यामध्ये राहता कामा नये. एकदम स्मूथ असं बॅटर करून घ्यायचं. हे एवढ्या कन्सिस्टन्सीचं बॅटर पाहिजे. हे बघा, माझं मस्तपैकी बॅटर करून झालंय. आणि अजून एक काय करायचं की बॅटर करून झाल्यानंतर ना हे असं बऱ्याच वेळ जरा चांगलं फेटून घ्यायचं. त्याच्यामुळे पीठ हलकं होतं आणि वडे आपल्याला एकदम असे सॉफ्ट लागतात. तर मी असे मस्तपैकी ना 1-2 मिनिटासाठी चांगलं फेटून घेते. चला आता मी माझं बॅटर हे मस्तपैकी फेटून घेतलंय. आता मी काय करते, ही जी आपली बटाट्याची भाजी आहे ती मस्तपैकी गार झालेली आहे. चांगली बटाटा चांगला मॅश करून घेतलाय. आपण भाजी मिक्स करताना असं हे करून बटाटा चांगला एकदम भाजीमध्ये मॅश करून घ्यायचा भाजी मिक्स करताना. तर असं माझं मस्तपैकी बटाट्याची भाजी तयार आहे. आणि आता ह्याचे मी गोळे करते. तुम्हाला केवढे पाहिजे त्या साईजमध्ये ह्याचे गोळे करून घ्यायचे. थोडासा मध्ये मी असा चपटा ठेवते. असे मी एका साईजचे सगळे मी गोळे करून घेते. चला आता मी हे बटाट्याच्या भाजीचे मी हे असे वडे तयार करून घेतले. आता आपण हा वडा आहे तो ह्या बॅटरमध्ये घोळून घ्यायचा. कढईमध्ये मी तेल तापत ठेवलंय तळण्यासाठी. तर तेल व्यवस्थित तापून घ्यायचं. नंतर गॅस थोडा कमी करायचा आणि असे हे बॅटरमध्ये मिक्स करून हे वडे नंतर तेलामध्ये सोडायचे. असं मस्तपैकी हे वडे सोडून घ्यायचे. गॅस मात्र कमी ठेवायचा तेल तापून घेतल्यानंतर. मोठ्या गॅसवर ठेवलं तर मग ते पटकन जळून जातात. मग थोडा गॅस कमी ठेवायचा. आणि वडे आता दोन्ही बाजूने मी आता व्यवस्थित भाजून घेते. एक बाजू व्यवस्थित झाली की मग आपण पलटी करायची आणि दोन्ही बाजूने हलका गोल्डन रंग येईपर्यंत हे दोन्ही बाजूने वडे तळून घ्यायचे. चला आता माझे हलक्या सोनेरी रंगामध्ये वडे तळून झालेले आहेत. मस्त दिसत आहेत वडे. मी आता हे काढून घेते आणि बाकीचे आहेत ते असेच तळून घेते. वडा असा पूर्ण असा मस्तपैकी बॅटरमध्ये घोळून घ्यायचा आणि मग तेलामध्ये सोडायचा. चला आता हे पण आपले वडे दोन्ही बाजूने हलक्या सोनेरी रंगामध्ये तळून झालेले आहेत. मस्त दिसत आहेत वडे. तर आता मी हे काढून घेते आणि तुम्हाला प्लेटमध्ये हा कम्प्लीट वडा सर्व करून दाखवते. चला आता हे सुंदरपैकी असे आपले वडे तयार करून झालेले आहेत. खूप छान दिसत आहेत. हे बघा, मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. हे बघा,
आपला रेग्युलरचा जो येलो कलरचा वडा असतो तसा नाही आहे. आतमध्ये थोडा मसाल्याची भाजी असल्याने खूप वेगळं दिसते आणि खूप छान लागतात हे वडे चवीला. बघा असा मस्तपैकी गरमागरम आणि छानपैकी असा आपला हा मालवणचा स्पेशल मसाला भाजीचा वडापाव तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान लागतो. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.